हे बघा खंडोबाचा खोबरं खोबरं उधळायला बघा उधळा हे केली की एक दोन एकोट जय मल्हार जय मल्हार एकोट जय मल्हार हे बघा एकोट जय मल्हार मल्हार जय मल्हार एकोट जय मल्हार काय बघा उधळ रे उधळ शाळा भीतच आहे ते पैसे लावून आणलं नाही चिल्लर आपल्याकडे बघायला भीतच आहे हे बघा त्याचं नाव काय रे सकुनी मामा म्हणतात का हे बघा जर आपली इच्छा पूर्ण व्हायची असेल ना तर याच्यावर हात ठेवायचा पैसे टाकून गोल फिरेल हे बघा बघा शकुनी हा शकुनी बघ दर्ग एक रुपया लावा लागते की दोन्ही हातात दर्ग वहिनी एक लागते अजून की कोणची बी तिच्यावर ठेवू आता आणि का बोलायचं ठेवू हात खरं व्हायचं ठेवतानाच होत नाही पूर्ण कर म्हणाव का कितना बघ चल चल चालतंय जोर लाव जरा हलते आपला पण जोर लावणार होते खरं म्हणलं तर आत्महत्या फिरावं लागलं गार त्याला खरं म्हणायचं एवढं कार फिरायचं फिरणार सगळ्याचं थोडं थोडं फिरायचं